पुणे जिल्ह्याच्या भोर तालुक्यातील भांबवडे गावात एका 29 वर्षीय विवाहित महिलेवर गावातील दोन तरुणांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. पीडित महिलेचा पती रुग्णालयात उपचार घेत असल्याचं समजल्यानंतर आरोपीनं डाव साधला. एकट्या महिलेला गुरांच्या गोठ्यात डांबून सामूहिक अत्याचार केला. या प्रकरणी पीडित महिलेनं राजगड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बलात्कारासह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करत 3 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. अनिल वाडकर, महेश सोनवणे आणि हनुमान कापरे असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं असून सर्व आरोपी भांबवडे येथील रहिवासी आहेत. पीडितेने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित घटना 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. यावेळी पीडित महिलेचा पती शिरवळ येथील एका रुग्णालयात उपचार घेत होता. दरम्यान फिर्यादी महिला शेतात जात असताना आरोपींनी तिला अडवलं आणि तुझ्या पतीने मोबाईल चार्जर आणि पॅन्ट देण्यास सांगितलं असल्याची बतावणी केली. यावेळी संबंधित वस्तू मी स्वतः घेऊन रुग्णालयात जाईल असं पीडितानं आरोपींना सांगितलं. यामुळे संतापलेल्या आरोपींनी पीडितेला धमकी देत निघून गेले. पण सायंकाळी 6 वाजता घरी जाण्यापूर्वी गुरांना चारा टाकण्यासाठी पीडित महिला गोठ्यात गेली. यावेळी अनिल वाडकर, महेश सोनवणे दोघांनी गोठ्यात शिरून जबरदस्ती करत फिर्यादीवर सामूहिक अत्याचार केला. या प्रकरणी पीडित महिलेनं स्वतः राजगड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. विवाहित पीडितेनं शनिवारी सामूहिक बलात्काराची फिर्याद दिल्यानंतर आरोपींच्या पत्नीने पीडितेच्या नवऱ्याविरोधात बलात्काराची फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी फिर्यादी महिलेचा पती सुनील धर्माजी कापरे यांना ताब्यात घेतले. आरोपीने 2020 ते 5 नोव्हेंबर या कालावधीत भांबवडे आणि कापूरहोळ येथील लॉजमध्ये नेत जबरदस्ती बलात्कार केल्याचं तक्रारीत म्हटलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24, पुणे.